हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत PolyBuild टूल. सगळ्यात पहिला आपण हा क्यूब डिलीट करून टाकूया आणि शिफ्ट ए प्रेस करतोय. एक प्लेन क्रिएट करतोय. फ्रंट व्ह्यू मध्ये येऊया. ऑब्जेक्ट मोड वरून एडिट मोड मध्ये जाऊया. इथे आहे आपला PolyBuild टूल. शॉर्टकट आहे शिफ्ट स्पेस बार किंवा शिफ्ट 9. PolyBuild टूल सिलेक्ट करतोय मी. इथे वर्टायसेसला क्लिक करतोय. पुढे खेचल्यानंतर असा शेप तयार होतो. मध्ये मी कुठे क्लिक केला आणि केला तर असा पुढे, म्हणजे याचा शेप एक्सटेंड करण्याचं हे टूल काम करत आहे. अशा प्रकारे या टूलचा जास्त करून वापर रिटोपोलॉजी मध्ये करतात. रिटोपोलॉजी म्हणजे काय ते आपण पुढे पाहणारच आहोत. अशा पद्धतीने मी जसं पुढे खेचत जाईन तसं हे शेप एक्सटेंड होत जातो. अशा प्रकारे ऑब्जेक्ट मोड मध्ये हे असं दिसतं. फक्त आपण प्लेन घेतला होता आणि त्याला पुढे पुढे एक्सटेंड करत गेलो पॉलीबिल्ड टूलच्या साहाय्याने. तर समजा हा जो शेप आहे याला आपण ऍड मॉडिफायर मधून मॉडिफायर ऍड केला सॉलिडिफाय, तर हा असा दिसतो. ह्याच्यामध्ये समजा आपण थिकनेस वाढवला तर याचा शेप एकंदरीत असा होतो. मी फक्त प्लेन बनवला होता, त्याच्यातून हा असा शेप तयार झालेला आहे पॉलीबिल्ड टूलच्या साहाय्याने. नंतर समजा आपल्याला आणखीन एडिट करायचं असेल तर आपण PolyBuild टूलच्या साहाय्याने अजून जास्त करून, मी जसं मगाशी सांगितलं, PolyBuild टूलचा उपयोग रिटोपोलॉजी मध्ये जास्तीत जास्त होतो. रिटोपोलॉजी काय आहे ते आपण नंतर पुढे बघणारच आहोत. त्यामध्ये समजा अजून काय आपण चेंजेस केले, थिकनेस जसं आपण कमी जास्त केल्यानंतर असे चेंजेस होतात शेप मध्ये, किंवा इथे इवन थिकनेस केला तर अशा पद्धतीचा शेप तयार होतोय. आपण राईट क्लिक केला, शेड स्मूथ केला तर असा शेप तयार होतोय. तर PolyBuild टूल हे अशा प्रकारे वापरलं जातं. रिटोपोलॉजी मध्ये याचा जास्तीत जास्त वापर होतो, जे आपण पुढे जाऊन बघणारच आहोत. PolyBuild टूल मध्ये एवढंच आहे, याचा एवढा कोणी वापर तर करत नाही, तरी पण हे टूल माहीत असलेलं बरं म्हणून मी आज दाखवलंय. मी डिलीट करतोय. परत एकदा बघायचं असेल तर पण प्लेन घेतला, फ्रंट मध्ये
एडिट मोडमध्ये गेलो, हे आहे पॉलीबिल्ड टूल, आणि जसं आपण सिलेक्ट करून पुढे खेचत जाऊ तसं तो प्लेन एक्सटेंड होत राहतो. अशा पद्धतीने आपण एखादा शेप क्रिएट करून नंतर त्याला थिकनेस देऊन पण एखादी गोष्ट बनवू शकतो. तर हा आजचा पॉलीबिल्ड टूलचा क्लास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.